थंडीचा सीझन चालू झालेला आहे आणि थंडीच्या सीझनमध्ये ओली हळद खूप छान मिळते. हळद किती गुणकारी आहे हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. हळदीची रोगप्रतिकार शक्ती तर खूपच जास्त आहे आणि अशाच ओल्या हळदीपासून आणि आंब्या हळदीपासून मी तुम्हाला आज हळदीचं लोणचं दाखवणार आहे. आपण सुरुवात करूया. हळदीचं लोणचं करण्यासाठी ही अशी 2 प्रकारची हळद मी घेतलेली आहे. ही जी आहे पिवळी दिसते ही ओली हळद आहे आणि ही जी अशी आल्यासारखी दिसते ह्याला आंबे हळद म्हणतात. तर तुम्ही आंबे हळदीचं सुद्धा लोणचं करू शकता किंवा या ओल्या हळदीचं सुद्धा करू शकता. पण आज मी तुम्हाला हे दोन्ही हळदी मिक्स करून त्याचं लोणचं करून दाखवणार आहे. तर आता सगळ्यात आधी आपल्याला लोणच्याचा मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी मी गॅस ऑन करते. इथे 2 टेबलस्पून एवढे धणे घेतलेले आहेत ते घालून घेऊया. त्यानंतर 2 टीस्पून एवढी राई घालूया. आता ह्याच्यात जाईल अर्धा टीस्पून मेथीचे दाणे. त्यानंतर घालूया 2 टीस्पून बडीशेप, 15 ते 20 काळी मिरी आणि 1 टेबलस्पून जिरे. हे सगळं आपल्याला बारीक गॅसवर अगदी थोडा वेळ भाजायचं आहे. फक्त ह्याच्यातलं मॉइश्चर जाईपर्यंत आपल्याला खूप हे भाजून घ्यायचं नाहीये. जर जास्त भाजलं तर ही जी मेथी आहे ही कडू होते. जेमतेम आपण हे 1 मिनिटभर भाजणार आहोत. हे जे भाजलेले मसाले आहेत हे थंड झालेले आहेत. आता आपण ते मिक्सरमध्ये वाटून घेऊया. लोणच्याचा मसाला तयार आहे. थोडासा जाडसरच आपण तो वाटून घेतलेला आहे. आता आपण जे लोणचं आहे ते असेंबल करणार आहोत. आंबे हळद 1 कप किसून घेतलेली आहे ती काढून घेऊया एका बोलमध्ये. त्यानंतर ह्यात जाईल 1 कप ओली हळद. आता ह्यात घालूया पाव कप किसलेलं आलं. इथे मी 4 कमी तिखट हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याचे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. आता ह्याच्यात जाईल 2 टेबलस्पून बारीक चिरलेला गूळ. लोणच्याचा जो मसाला आपण तयार करून घेतलेला आहे त्यातले 3 टेबलस्पून मसाला घालून घेऊया. आता ह्याच्यात जाईल 1.5 टेबलस्पून मिरची पूड आणि 1.5 टेबलस्पून मीठ. इथे आता आपण 2 लिंबाचा रस ह्याच्यात घालून घेऊया. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. लोणचं व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याच्यात जर गुळाचे खडे राहिलेले असतील तर ते सुद्धा हाताने आपण मोडून घ्यायचे. आता आपण ह्या लोणच्याला अगदी खमंग अशी फोडणी द्यायची आहे. त्यासाठी इथे मी पॅन ठेवते. गॅस ऑन करूया. पाऊण कप तेल घालून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. आता ह्याच्यात जाईल 1 टीस्पून राई. राई व्यवस्थित तडतडली की गॅस बंद करायचं आहे. गॅस बंद केल्यानंतर ह्याच्यात आपण घालणार आहोत अर्धा टीस्पून हिंग आणि ही गरम गरम फोडणी आपण लोणच्यावर ओतून घ्यायची. मिक्स करूया. अशा प्रकारे ओली हळद आणि आंब्या हळदीचं तिखट गोड आंबट असं चटकदार लोणचं तयार आहे. तुम्ही हे नक्की करून पहा. हे एअरटाईट कंटेनरमध्ये आपण अगदी 7-8 महिने फ्रीजमध्ये सुद्धा स्टोअर करू शकतो. तर तुम्ही करून पाहायचंय, कसं झालंय ते आम्हाला कळवायचंय. आणि अशा छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा करायचं आहे.